ए ऐक की, मला उसने पैसे दे ना, मग परवाला पगार होणार आहे, मग तुला आले की देऊन टाक. माझ्याकडे 1 रुपया नाही. बर. तुझ्याकडे पैसे नाहीत म्हणलीस तर मग हे काय होय? अहो ते पैसे आहेत ना तुमच्याच पॅन्टाच्या खिशात सापडली होती. मग सापडले तर मला वापस द्यावं की ठेवून काय करायचं होतं तुला? अहो ते मला आहे ना पार्लरला जायचं होतं, वॅक्स करायचं होतं. आहे मग तुला वॅक्स करायला पार्लरला जायची काय गरज आहे? मी तुझ्यासाठी अर्बन युगचा हेअर रिमूव्हल क्रीम स्प्रे मागवलाय ना. अहो पण हे कसा यूज करायचा? हे यूज करणं खूप सोपं आहे. हे आपल्या हातावर स्प्रे करायचं आणि 5 मिनिटांनंतर पुसून घ्यायचं. बघ किती अमेझिंग रिझल्ट आहे. याने तुला काही पेन पण होणार नाही आणि रॅशेस पण पडणार नाहीत. वाव, हे किती मस्त प्रोडक्ट आहे आणि याचा रिझल्ट किती छान आहे. अहो ते मला हे पैसे देता काय, मला शॉपिंग बी करायची होती.